नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी मॅथ फर्स्ट मधील चॅप्टर नंबर फर्स्ट लिनियर इक्वेशन्स इनटू व्हेरिएबल्स या चॅप्टरसाठी क्वेश्चन बँक मधील क्वेश्चन नंबर 2A आणि B मध्ये विचारल्या जाणाऱ्या एक्झाम्पल्सचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 2A मध्ये आपल्याला 2 गुणांच्या ऍक्टिव्हिटी विचारलेल्या असतात आणि या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला 4 बॉक्स जे आहेत त्या 4 बॉक्समध्ये योग्य पर्याय किंवा त्या जागा आपल्याला भरायच्या असतात. प्रत्येक ऍक्टिव्हिटी ही 2 गुणांसाठी असते. म्हणून या ठिकाणी आपण त्या ऍक्टिव्हिटींना आपण लिनियर इक्वेशन्स इनटू व्हेरिएबल्स या प्रकरणामध्ये कोणत्या स्वरूपाच्या ऍक्टिव्हिटीज विचारल्या जाऊ शकतात त्या ऍक्टिव्हिटींचा आपण क्वेश्चन बँक मधील ऍक्टिव्हिटीच्या सहाय्याने सराव करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर 2A activities. Each activity is of 2 marks. First activity, complete the table to draw the graph of 2x minus 3y is equal to 3. And there is a table x, y, x, y. In first column, value of x it is given -6. We want to fill the values of y and coordinates of x and y. In second column, value of y is given. We want to find value of x and coordinate of point x. First of all, take equation in consideration 2x minus 3y is equal to 3. म्हणजे 2x वजा 3y बरोबर 3 या समीकरणाचा आपण विचार या ठिकाणी करणार आहोत. यामध्ये पहिल्या रकान्यामध्ये आपल्याला x ची किंमत दिलेली आहे ती 6. ही किंमत या समीकरणामध्ये ठेवायची. पुट x is equal to -6 in the equation. We get 2x minus 3y is equal to 3. Replace x by -6. That means 2 into -6 minus 3y is equal to 3. 6 into 2 is -12. Transfer this 3y to the right hand side. They becomes positive 3y. And transfer this 3 to the left hand side, it becomes -3. Now these two numbers have same signs, therefore addition of these two numbers is -15 is equal to 3y. If we divide both the sides by 3, we get y is equal to -5. Now put this value in this box, y is equal to -5. Therefore coordinates of point are -6 and -5. Now second, put y is equal to 1 in the above equation. That means 2x minus 3y is equal to 3. 2x minus 3 into y is 1 is equal to 3. Product of these two numbers is -3. That means 2x is equal to -3. 2x minus 3 is equal to 3. Transfer this 3 to the right hand side. We get 2x is equal to 3 plus 3. That means 2x is equal to 6. Therefore x is equal to 3 by dividing both the sides by 3. हे दोनही बाजूंना जर आपण 2 ने जर भागलं तर आपल्याला x ची किंमत 3 मिळणार. नाव write this value in this box 3 and coordinates are 3, 1. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या 4 बॉक्सला आपल्याला प्रत्येकी अर्धा म्हणजे एकूण 2 गुणांची ही ऍक्टिव्हिटी असणार. सोपी ऍक्टिव्हिटी आहे. यामध्ये एका चलाची किंमत दिली असते, दुसऱ्या चलाची किंमत आपल्याला शोधायची असते. सेकंड ऍक्टिव्हिटी बघूया. सॉल्व द फॉलोइंग अँड फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट. अँड डिटर्मिनंट इज 3, -2, 4, 5. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही निश्चयकाची किंमत करताना आपण तिरकस गुणाकार करून त्या गुणाकारांची वजाबाकी करत असतो. तर या ठिकाणी 3 आणि 5 यांचा प्रोडक्ट आपल्याला घ्यावा लागेल आणि मायनस तो प्रोडक्ट जो आहे तो त्या प्रोडक्ट मधून आपल्याला 4 आणि -2 यांचा गुणाकार वजा करावा लागेल. या ठिकाणी आपल्याला 3 आणि 5 यांचा प्रोडक्ट करावा लागेल. म्हणून फर्स्ट बॉक्स मध्ये येणार आहे 5. देन हिअर इज 4. या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी -2 लिहावं लागणार आहे. हिअर इज -2. Product of these two numbers is -8 and this negative becomes +8.
या बॉक्समध्ये काय येणार आहे तर 3 आणि 5 यांचा प्रॉडक्ट दॅट मीन्स 15. These two numbers have same signs, therefore addition of these two numbers is 23. This is our answer. Simple activity आहे. चार बॉक्स आपण या ठिकाणी बनले. थर्ड ऍक्टिव्हिटी पहा. या ठिकाणी कंप्लीट ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. आपण आधी ऍक्टिव्हिटीचं वाचन करून घेऊयात. कंप्लीट द ऍक्टिव्हिटी टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे आणि त्यासाठी आपल्याला ही ऍक्टिव्हिटी जी आहे ती ऍक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. यामध्ये काय म्हटलंय पहा, मल्टिप्लाय इक्वेशन 1 बाय डॉट डॉट अँड इक्वेशन 2 बाय डॉट डॉट. या ठिकाणी आपल्याला खरं तर अंक जे आहेत, नंबर्स जे आहेत, प्रॉपर नंबर ते लिहायचे आहेत. डॉट डॉट इंटू 3x प्लस 2y इज इक्वल टू 11 इट इज इक्वेशन नंबर 1. आणि याला एका नंबरने मल्टिप्लाय केल्यानंतर या ठिकाणी प्राप्त झालेलं नवीन इक्वेशन आहे 9x प्लस 6y इज इक्वल टू 33. मग 3x ला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर 9x मिळाले असतील असं जर आपण विचार केला तर या ठिकाणी 3 आपल्याला येणार आहे. सिमिलरली डॉट डॉट इंटू 2x प्लस 3y इज इक्वल टू 4 आणि याचं रिझल्टंट जे इक्वेशन आहे ते 4x प्लस 6y इज इक्वल टू 8 आहे. मग 2x ला कशाने मल्टिप्लाय केल्यानंतर 4x मध्ये कन्वर्जन होणार आहे तर 2x ला 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे या बॉक्समध्ये 2 असणार आहे. पण या ठिकाणी इक्वेशन नंबर 1 ला 3 ने तर इक्वेशन नंबर 2 ला 2 ने मल्टिप्लाय केलं. या ठिकाणी असणार आहे 3, या ठिकाणी असणार आहे 2. इथे पहा इक्वेशन 1 ला आपण 3 ने मल्टिप्लाय करणार आहोत, मग इथे आपल्याला 3 लिहावं लागेल. त्यानंतर इथे आपल्याला 2 ने मल्टिप्लाय करणार आहोत, 2 लिहावं लागेल. जेव्हा आपण या इक्वेशनला 3 आणि 2 ने मल्टिप्लाय करू तेव्हा हे रिझल्टंट इक्वेशन्स आपल्याला मिळतील. इथे एक सूचना आलेली आहे, सबट्रॅक्ट इक्वेशन 4 फ्रॉम इक्वेशन 3. हे जे 4 नंबरचं इक्वेशन आहे ते 3 मधून सबट्रॅक्ट केलं तर 6y कॅन्सल होतील आणि या दोघांची सबट्रॅक्शन जे आहे ते 5x मिळणार आहे. 5x इज इक्वल टू 33 मधून जेव्हा आपण 8 सबट्रॅक्ट करू तेव्हा आपल्याला ते मिळतील 25. म्हणजे इकडच्या बाजूला असणार आहे या दोघांचं सबट्रॅक्शन 5x. या ठिकाणी x दिलेला आहे, या ठिकाणी आपल्याला 5 हा त्याचा कोइफिशियंट लिहावा लागेल. आणि जेव्हा आपण दोनही साईडला 5 ने डिवाइड करू तेव्हा x इज इक्वल टू आपल्याला मिळणार आहे 5. ही आपली ऍक्टिव्हिटी पूर्ण झाली. म्हणजे बऱ्याचशा वेळा ऍक्टिव्हिटी इतक्या सोप्या असतात की आपण सहज ऑब्झर्वेशन केलं तरी आपल्याला सहजासहजी त्यांचं उत्तर लिहिता येऊ शकतं. नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे, इफ 20 इज द सोल्युशन ऑफ 2x प्लस 3y इज इक्वल टू k देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ k बाय कम्प्लिटिंग द ऍक्टिव्हिटी. म्हणजे k ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. इन्फॉर्मेशन गिवन इज 20 इज द सोल्युशन ऑफ इक्वेशन 2x प्लस 3y इज इक्वल टू k. हे याचं इक्वेशन, या इक्वेशनचं सोल्युशन आहे. याचा अर्थ जेव्हा आपण x ची व्हॅल्यू 2 आणि y ची व्हॅल्यू 0 याच्यामध्ये आपण सबस्टिट्यूट करू तेव्हा या इक्वेशनचं सॅटिस्फॅक्शन होणार आहे, त्याचं समाधान होणार आहे. पण या ठिकाणी आपल्याला असं म्हणावं लागेल, पुट x इज इक्वल टू 2 and y is equal to 0. That means in first bracket answer is x is equal to 2 and y is equal to 0. Now here equation is 2x plus 3y is equal to k. Replace x by 2. Here already y is replaced by 0. या ठिकाणी x हा आपल्याला 2 ने रिप्लेस करायचा, म्हणून या ठिकाणी आपण इथेही बॉक्समध्ये आपल्याला 2 लिहायला लागतो. या दोघांचा जो प्रोडक्ट आहे तो 4 या ठिकाणी घेतलेला आहे. 3 into 0 it is 0 is equal to k. That means k is equal to 4 plus 0, that means 4. Here answer is 4. This is the fourth answer. Simple example. Next activity या ठिकाणी पाहूया, to find the value of x and y for the equations x minus 2y is equal to 5 and 2x plus 3y is equal to 10. Complete the activity. या ठिकाणी पहा, डिटर्मिनंट मेथड और क्रेमर्स रूल या मेथडचा उपयोग केलेला आहे. इथे आपल्याला डिटर्मिनंट ऑलरेडी दिलेले आहेत. आपल्याला फक्त त्यांच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करून x आणि y च्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करायच्या आहेत किंवा फाइंड आउट करायच्या आहेत. d ची व्हॅल्यू जी आहे ती दिलेली आहे 7. dx जो आहे त्याचा तोही डिटर्मिनंट आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी आपण सरळ सरळ कॅल्क्युलेशन करूयात. डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढत असताना आपण तिरकस गुणाकार करतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन. 5 into 3 इट इज 15 मायनस 10 into -2. या दोघांचा प्रोडक्ट हा -20 येईल. तो -20 15 मधून सबट्रॅक्ट करायचा, म्हणून निगेटिव्ह पॉझिटिव्ह होईल, म्हणजे 15 प्लस 20 मिळतील. 15 प्लस 20 दॅट मीन्स 35 पॉझिटिव्ह आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी ही जी स्टेप आहे ती स्टेप आपल्याला दिलेली नाही, ती तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, कच्चं काम करू शकता. इथे पहा,
10 into 1, that means 10, minus 2 into 5, that means again 10. 10 minus 10, it is 0. It is 0 असणार. Now, if we want to find the values of x and y, then put the values of dx and d or d and dy in this formula. We get dx upon d, that means 35 upon value of d is 7, that means 35 upon 7, it is 5. हा 5 मिळेल. 35ला जेव्हा आपण 7 ने भागू तेव्हा आपलं उत्तर 5 मिळणार आहे. Similarly, if we replace dy by 0 and d by 7, 0 upon 7, that means answer is 0. That means value of x is 5 and value of y is 0. या सिंपल ऍक्टिव्हिटीज आहेत. व्हरायटी ऑफ ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत या चॅप्टर मधल्या त्या आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आता क्वेश्चन नंबर 2B जो आहे त्यामध्ये जे एक्झाम्पल्स येतात तेही 2 गुणांचे असतात. ते आपल्याला सॉल्व्ह करायला लागतात. त्यांचे वेगवेगळे प्रकार जे आहेत या प्रकरणातील एक्झाम्पल ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट एक्झाम्पल इज द डिफरन्स बिटवीन अन अँगल अँड इट्स कॉम्प्लिमेंट इज 10 डिग्री. देन फाइंड द मेजर ऑफ लार्जर अँगल. म्हणजे दोन कोटिकोणांमधील जो फरक आहे तो फरक 10 आहे. तर ते दोन कोण किती असतील असा सिंपल प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आपण मोठा जो कोण आहे तो कोण आपल्याला शोधायचा आहे म्हणून आपण ह्या बाबी ज्या आहेत त्या बाबी आपण मांडून घेतल्या. विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा हे इक्वेशन दोन वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करता येतं. लिनियर इक्वेशन इन 1 व्हेरिएबलचा वापर करून किंवा लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबलचा वापर करून. परंतु विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 10वी मध्ये लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्सचा वापर करणं इथं अपेक्षित आहे. कारण 1 व्हेरिएबलचा वापर हा आपण यातला 9वी मध्ये शिकलेलो आहोत. मग हे दोन अँगल जे आहेत त्या दोन अँगलला आपल्याला काहीतरी अजूम करावं लागेल. लेट अस अजूम दॅट द बिगर अँगल बी एक्स अँड इट्स कॉम्प्लिमेंटरी अँगल बी वाय. According to the given condition, these two angles are complementary angles of each other. That means x plus y is equal to 90 degrees. This is equation number 1. Again, a condition is given in the example, that is difference between these two angles is 10 degree. That means bigger angle is x. If we subtract smaller angle from bigger number, that bigger angle, that means x minus y, then subtraction of these two angles is 10. That means x minus y is equal to 10 degree. This is equation number 2. If we observe these two equations, we have see that the coefficients of x and y are same in both the equations, but signs of y are different in these equations. Therefore, if we add these two equations, then y gets eliminated. Therefore, adding these two equations, we get x plus y is equal to 90 plus x minus y is equal to 10. If we add these two equations, x plus x we get 2x, y gets cancelled because signs are different, and 90 plus 10 it is 100. If we divide both sides by 2, we get x is equal to 50. That means it is the measure of bigger angle. That means the measure of larger angle is 50 degree. This is our answer. It is the simplest example for only 2 marks. Second example is find the value of determinant 5 to 0 negative 1. Simple example आहे. या ठिकाणी डिटरमिनंट दिलेला आहे आपल्याला d is equal to 5 to 0 minus 1. Take cross multiplication and subtraction of these two products. That means 5 into negative 1 minus 0 into 2. That means d is equal to product of these two numbers. 5 into negative 1, it is negative 5 minus 0 into 2 is 0. That means value of d, it is negative 5. Negative 5 minus 0, this answer is negative 5. That means value of this determinant is negative 5. Simple example, दोन गुणांसाठी. Next example, for the equation y plus 2x is equal to 19 and 2x minus 3y is equal to negative 3, find the value of d. Solution. First equation is y plus 2x is equal to 19. This equation is not in the standard or required form. We want first term of x. Therefore, rearrange these terms. We get 2x plus y is equal to 19. Suppose this is equation number 1.
Second equation is already in the standard form, that means 2x minus 3y is equal to negative 3. It is equation number 3. या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून पहा, ज्यावेळी आपल्याला d dx आणि dy हे डिटर्मिनंट आपल्याला लिहायचे असतात त्यावेळी एक लक्षात ठेवायचं, d लिहित असताना आपल्याला कॉन्स्टंट टर्म्स जे असतात त्या घ्यायच्या नसतात, फक्त व्हेरिएबल्सचे कोइफिशियंट घ्यायचे असतात. 2 1 2 निगेटिव्ह 3 हा d असेल. dx जर घ्यायचा असेल तर x चे कोऑर्डिनेट घेऊ नका. सुरुवातीला कॉलम मध्ये, पहिल्या कॉलम मध्ये कॉन्स्टंट टर्म घ्या. 19 निगेटिव्ह 3 कॉलम सांगतोय मी, म्हणजे तो dx असणार आहे 19 1 निगेटिव्ह 3 निगेटिव्ह 3. आणि y dy हा डिटर्मिनंट देत असताना y चे कोइफिशियंट घ्यायचे नाही. तिथे तो dy असणार आहे 2 19 2 निगेटिव्ह. हे फक्त आपल्याला तयार करण्याचा सराव घेतो. हे आपल्याला 2 मार्कांसाठी एक्झाम्पल येऊ शकतो. आता हा d जो आहे त्याच्यामध्ये आपण कॉन्स्टंट टर्म घेतलेले नाही, फक्त व्हेरिएबलचे कोइफिशियंट आपण घेतले 2 1 2 निगेटिव्ह 3. आता पहा इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन आपण करूयात. 2 into negative 3 minus 2 into 1. Product of the first two terms is first two numbers is negative 3 into 2, that means negative 6, and 2 into 1 is 2. Here negative sign as it is. Both the numbers have same sign, that means addition of these two numbers d is equal to negative 8. This is the value of determinant d for the equations y plus 2x is equal to 19 and 2x minus 3y is equal to negative 3. Next example. In the equation 2x minus y is equal to 2, if x is equal to 3, then find the value of y. या ठिकाणी पहा, या प्रकारचे एक्झाम्पल्स आपल्याला परीक्षेला मोस्ट प्रोबेबली जास्त विचारले जातात. एका व्हेरिएबलची किंमत आपल्याला दिली असते, दुसऱ्या व्हेरिएबलची किंमत आपल्याला काढायची असते. आपण इक्वेशन पासून सुरुवात करूयात. Consider the equation 2x minus y is equal to 2. Now put x is equal to 3 in the above equation. We get 2 into 3 minus y is equal to 2. Product of these two numbers is 6 minus 2. हा जो 2 आहे तो ट्रान्सफर केलेला आहे इकडे, आणि हा y ची व्हॅल्यू काढायची, तो निगेटिव्ह असल्यामुळे तो आपण राईट हँड साइडला घेतलेला आहे, तो पॉझिटिव्ह झाला. 6 minus 2 is 4 and y as it is, that means y is equal to 4. It is our answer. Simple example आहे. Next example. If 2 negative 5 is the solution of the equation 2x minus ky is equal to 14, then find व्हॅल्यू ऑफ के. म्हणजे 2 आणि ऋण 5 हे या समीकरणाचं जर उकल असेल तर आपल्याला के ची किंमत करायची. याची उकल आहे, याचा अर्थ x ची किंमत जेव्हा आपण या समीकरणामध्ये ठेवू 2 आणि y ची किंमत जेव्हा आपण ऋण 5 ठेवू तेव्हा या समीकरणाचं समाधान होणार आहे. म्हणजे दोनही बाजू सारख्या मिळणार आहे. म्हणून सोल्युशन मध्ये आपण सुरुवातीला इक्वेशन कन्सिडर करूया. 2x minus ky is equal to 14. Now 2 minus 5 is the solution of the equation. Therefore, put x is equal to 2 and y is equal to negative 5 in the above equation. We get 2 into 2 minus k into value of y is negative 5 is equal to 14. Here we replaced x by 2 and y by negative 5. म्हणजे या समीकरणामध्ये x च्या ऐवजी आपण 2 लिहिले आहेत आणि y च्या ऐवजी आपण negative 5 लिहिले. Product of these two numbers is 4. Product of these two numbers is negative negative becomes positive. 5k is equal to 14. Transfer this 4 to the right hand side. We get 5k is equal to 14 minus 4. That means 5k is equal to 10. If we divide both sides by 5, we get k is equal to 2 by dividing 5 to the each side. k ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे 2. नेक्स्ट एक्झाम्पल पहा. सेम एक्झाम्पल आहे. फॉर द equation a plus 2b is equal to 7, find a when b is equal to 4. हे फोर्थ एक्झाम्पल सारखा आहे. a plus 2b is equal to 7 या इक्वेशन मध्ये आपल्याला a ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे, b ची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला 4. सोल्युशन. कन्सिडर a plus 2b is equal to 7. Now replace b by 4. That means put b is equal to 4 in above equation. We get a plus 2 into 4. b should be replaced by 4 is equal to 7. Product of these two numbers is 8. That means a plus 8 is equal to 7. a is equal to 7 minus 8. 8 हा ट्रान्सफर केलेला आहे, निगेटिव्ह झाला, and subtraction of these two numbers is negative 1. a is equal to negative 1 is the value of a if b is equal to 4. Next example. Decide whether x is equal to 2 and y is equal to negative 1 is the solution of the equation 2x plus y is equal to 3 or not.
म्हणजे x बरोबर 2 आणि y बरोबर 1 हे या समीकरणाचे उकल आहे किंवा नाही ते आपल्याला पडताळायचं आहे. मग यासाठी आपण जेव्हा x इज इक्वल टू 2 आणि y इज इक्वल टू 1 हे या इक्वेशनमध्ये रिप्लेस करू, त्याच्या किमती ठेवू, त्यावेळी जर दोनही बाजू समान मिळत असतील तर हे त्या समीकरणाची उकल आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आपण ते चेक करूयात या समीकरणाचं सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान होते का. त्यामध्ये पहा 2x plus y is equal to 3. Now right hand side of this equation is 3. Suppose this is equation number 1. Left hand side is 2x plus y. Now replace x by 2 and y by negative 1. That means put x is equal to 2 and y is equal to negative 1 in this above equation. We get left hand side is equal to 2 into 2 plus y is negative 1. Now product of these two numbers is 4, and if we solve the bracket we get negative 1 as it is. That means LHS is equal to 4 minus 1, that means LHS is equal to 3. It is equation number 2. From equation 1 and 2 we can say that value of right hand side and left hand side are equal. That means left hand side is equal to right hand side. This can be written from equation 1 and 2. That means this equation gets satisfied for the values of x and y. X is equal to 2 and y is equal to 1. That means x is equal to 2 and y is equal to 1 is a solution of equation 2x plus y is equal to 3. म्हणजे या दोन किमतींसाठी x बरोबर 2 आणि y बरोबर ऋण 1 या किमतींसाठी या दिलेल्या समीकरणाचं समाधान झालेलं आहे. दोनही बाजू समान मिळालेल्या आहेत, म्हणून x बरोबर 2 आणि y बरोबर ऋण 1 हे या समीकरणाची उकल आहे असं म्हणायला हरकत नाही. 8th एक्झाम्पल पहा. Using the variables a and b, write any two equations whose solution is 0, 2. म्हणजे पहा, आता हा थोडासा वेगळा मुक्तोत्तरी ज्याला म्हणतात, प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर याचं वेगळं असू शकतं. हा जो प्रश्न आहे ओपन एंडेड क्वेश्चन आहे. ए आणि बी या व्हेरिएबलचा वापर करायचा आहे आणि लिनियर इक्वेशन इंटू व्हेरिएबल्स मधले दोन इक्वेशन्स आपल्याला लिहायचे आहेत ज्यांचं सोल्युशन हे 0 आणि 2 असलं पाहिजे. इथे पहा, here solution is given 0 and 2. That means a is equal to 0 and b is equal to 2. हे आपल्याला इक्वेशनचं सोल्युशन दिलेलं आहे. मग या बाबीचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला हजारो वेगवेगळे इक्वेशन्स मांडता येणं शक्य आहे. आता ही कशी मांडायची तर सिंपल आपण विचार करूयात. ए आणि बी यांची बेरीज जी आहे ती बेरीज किती येईल पहा. ए प्लस बी दॅट मीन्स 0 प्लस 2 इट इज 2. दॅट मीन्स ए प्लस 2 इज इक्वल टू 2 असणार आहे. हे पहिलं इक्वेशन असलं तर ए प्लस 2 इज इक्वल टू. म्हणजे या दोन चलांच्या किमतींची जर बेरीज केली 0 प्लस 2 ची बेरीज केली तर आपल्याला 2 मिळेल. आणखी सिंपल विचार करूयात, जर या दोघांचं सबट्रॅक्शन केलं तर ए मायनस बी जर केला तर 0 मायनस 2 0 मायनस 2 म्हणजे आपल्याला निगेटिव्ह 2 उत्तर मिळालं, म्हणून हे दुसरं इक्वेशन असेल. आणखी समजा आपल्याला असं करता येईल 2a प्लस 3b, मग याची दुप्पट आणि याची तिप्पट केली, याची दुप्पट 0 ची, याची तिप्पट किती येणार आहे 6, म्हणजे 0 प्लस 6 बरोबर आपल्याला 6 मिळेल. म्हणजे 2a प्लस 3b इज इक्वल टू आपल्याला मिळेल 6. असे अनेक एक्झाम्पल्स जे आहेत इक्वेशन्स जे आहेत ते आपण घेऊ शकतो. परंतु सिंपल आपण दोन इक्वेशन सांगितले असतील तर एकदा ऍडिशनचा विचार करा, एकदा सबट्रॅक्शनचा विचार करा. दिलेल्या किमतींचा आपण या ठिकाणी ऍडिशन केली तर 2 येते आणि सबट्रॅक्शन केलं तर हे वेगळ्या स्वरूपात मानता येईल. बी मायनस ए इज इक्वल टू 2 मानता येईल. बी मायनस ए इज इक्वल टू 2 असे आपले इक्वेशन मानता येणं शक्य आहे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा. इफ 52x प्लस 65y is equal to 183 and 65x plus 52y is equal to 168, then find the value of x plus y. आपण क्वेश्चन नंबर 1 मध्येही पाहिलेलं आहे एका गुणांसाठी की या स्वरूपातले जर इक्वेशन्स आपल्याला दिले असतील ज्यांच्यामध्ये व्हेरिएबलचे कोइफिशियंट इंटरचेंज झालेले असतील, अशा इक्वेशनवरून आपल्याला व्हेरिएबलची ऍडिशनची व्हॅल्यू किंवा सबट्रॅक्शनची व्हॅल्यू विचारली असते. आता या इक्वेशनमध्ये जे साइन्स आहेत पॉझिटिव्ह ही जी ऑपरेशन या ठिकाणी आहे ऍडिशनचं तेच या ठिकाणी दिसतंय. मग याची किंमत काढत असताना आपल्याला या दोघांची ऍडिशन करावी लागणार आहे, कारण इथे साइन सेम आहे. साइन जर डिफरंट असते तर आपल्याला सबट्रॅक्शन करावे असते. म्हणून या ठिकाणी आपण काय करूयात पहा. ऍडिंग बोथ द इक्वेशन्स, दिस टू इक्वेशन्स. फर्स्ट इक्वेशन इज 52x plus 65y is equal to 183 plus second equation is 65x plus 52y is equal to 168. Add these two equations.
Addition of these two terms is 117x. Here, addition of these two numbers is also 117, but y is equal to addition of these two numbers is 351. If we observe the coefficients of x, y and constant term, these coefficients are in the multiple of 117. If we divide each term by 117, we get x plus y is equal to 3. प्रत्येक पदाला जेव्हा आपण 117 ने भागू तेव्हा इथे 117 कॅन्सल होऊन x शिल्लक राहतील, या ठिकाणी 117 कॅन्सल होऊन y शिल्लक राहतील. त्या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक आहे, चुकून या ठिकाणी 7 झाला आहे, तो आपण चेंज करून घेऊयात. इथे y शिल्लक राहिला आणि 117 ने जेव्हा आपण 351 ला डिवाइड करू तेव्हा 117 त्रिक 351, that means 3. That means x plus y is equal to 3. This is the value of x plus y. Now next and last example. State with the reason whether the point 3 minus 2 will be lie on the graph of the equation 5m minus 3n is equal to 21. म्हणजे हा जो बिंदू आहे तो बिंदू 5m वजा 3n बरोबर ऋण 21 या समीकरणाच्या आलेखावर आहे किंवा नाही हे आपल्याला ओळखायचं. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या समीकरणाच्या आलेखावर एखादा बिंदू असेल तर त्या बिंदूचे निर्देशक म्हणजे त्या समीकरणाचं एक सोल्युशन असतं. या ठिकाणी पहा, द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट्स ऑन द लाईन इज अ सोल्युशन ऑफ द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. मग आपल्याला हा बिंदू जर याच्यावरती आहे किंवा नाही हे पडतायचं असेल तर हा बिंदू याचं सोल्युशन आहे का ते पहिल्यांदा आपल्याला चेक करावं लागेल. म्हणून m ची व्हॅल्यू 3 आणि n ची व्हॅल्यू जेव्हा आपण 2 या समीकरणामध्ये ठेवू तेव्हा या किमतींना या समीकरणाचं सॅटिस्फॅक्शन होतंय का, समाधान होतंय का, दोनही बाजू समान मिळतात ते आपण चेक करूयात. म्हणजे ते सोल्युशन असेल तर तो बिंदू या लाईनच्या आलेखावरती या इक्वेशनच्या आलेखावरती आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण हे इक्वेशनचं सोल्युशन आहे का ते चेक करूयात. इक्वेशन इज 5m minus 3n is equal to 21. Now put here right hand side is negative 21. It is equation number 1. Left hand side is 5m minus 3n. Now put m is equal to 3 and n is equal to negative 2 in this side, left hand side. We get LHS is equal to 5 into value of m is 3 minus 3 into value of n is negative 2. 5 into 3 it is 15 and negative 3 into negative 2 it is positive 6. That means left hand side is equal to 15 plus 6, that means 21. It is equation number 2. If we observe equation 1 and 2, we have see that values of right hand side and left hand side are not equal, these are different. That means from equation 1 and 2 we can say that left hand side is not equal to right hand side. म्हणजे for the values of m is equal to 3 and n is equal to negative 2, the equation does not get satisfied. That means this is not the solution of this equation. Therefore we can say that 3 minus 2 is not the solution of equation 5m minus 3n is equal to negative 21. मग जर हे 3 minus 2 याचं जर सोल्युशन नसेल तर this point does not lie on the line of equation 5m minus 3n is equal to negative 21. 3 negative 2 does not lie on the graph of the equation 5m minus 3n is equal to negative 21. हे थोडंसं वेगळ्या स्वरूपातील एक्झाम्पल आहे. मे बी परीक्षेला हे 3 मार्कांना सुद्धा येऊ शकतं कारण याची लेंथ थोडीशी जास्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या अनेक एक्झाम्पल्स जे आहेत ते तुम्ही सराव करू शकता. तुम्ही एक्झाम्पल्स तयार करू शकता. अडचण वाटल्यास कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कॉमेंट करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असला तर याला नक्की लाईक करा. आतापर्यंत आपण व्हिडिओ पाहिला, शेवटपर्यंत अभ्यासला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. काळजी घ्या.